इथे बघा आपली घट स्थापना आहे. तर आपण बाहेरून पण आतून पण सर्व आपण क्लिअर करतो आहे. आणि इथे बघा लहान मुलांनी कसं ते खेळतात ना, ते बनवून ठेवलं आहे. इथे प्रॉपरली सर्व क्लीन झालं आहे बघा. यानंतर इकडे रांगोळी पण ठेवलेली आहे. तर तेही आपण रांगोळी काढून सर्व एकदम चांगलं डेकोरेट करणार आहे. तर इकडे बघा रांगोळी चांगल्या प्रकारे काढून झालेली आहे. आणि आता कोरीव काम चाललेलं आहे. आउटलाईन सर्व. अरे पाणी पण काढते इकडे. रांगोळी काढून झाली आहे माझी. आता फक्त दिल येऊन बसली नाही पाहिजे. रांगोळी काढली की दिल येते आणि रांगोळीवर बसते. तरी ते तुम्ही बघू शकता आपली घट स्थापना आता होणार आहे. पण मी तुम्हाला जादूने दाखवणार आहे. त्याला फक्त 5 सेकंड लागेल आपल्याला स्थापना करायला. तर 5 4 3 2 1 टँग टँग. बघा किती छान प्रकारे इकडे घट स्थापना झालेली आहे आणि किती सुंदर दिसत आहे. शेवटी दिलू आलीच. नाही थोडीशी जराशी विस्कटली आहे. जात मग दिलू जा आतमध्ये जा. नाही येणार, काय बसणार ती रांगोळीवर बसणार. तर इथे तुम्ही बघू शकता आपली घट स्थापना एकदम किती छान प्रकारे झाली आहे आणि आपली देवी किती सुंदर दिसते. देवी तर आपली सुंदर दिसतेच आहे, पण त्यासोबत मी कसा दिसतो तेही तुम्ही सांगा. आता माझा आउटफिट बघा. आपलं वरती जॅकेट आणि आतमध्ये कुर्ता आणि रेड आणि ब्लॅक कॉम्बिनेशनमध्ये. आता तुम्हाला एक सांगायचं बघा, जर आपली लक्ष्मी देवी आलेली आहे, एवढी देवी कुठून कुठून किती किती घरातून, इवन तुमच्या घरातून पण सर्वांच्या घरातून जर फिरून आलेली असेल आणि आपण जेव्हा पण बाहेरून फिरून येतो तेव्हा आपल्याला काय वाटतं की आपल्याला पाणी प्यायला वाटतं. तर आपल्याकडे जर देवी आलेली आहे आणि हे आपल्याला पाहुणे नाही आहेत, हे त्यांचंच घर आहे, सर्वांचं घर आपल्या देवींचंच घर आहे. तर ते आले आहेत, त्यांना आपण सर्वात आधी पाणी पाजूया. आणि पाणी द्यायला तर आपल्या आहेच. मम्मी पाणी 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 सोबत का आलेलं इकडे? पाणी आणि दूध. पाणी आणि दूध. वा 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 वा. तर आता आपल्याला इकडे देवीला पाणी द्यायचं आहे पियायला आणि त्यासोबतच दूध दूध पण प्यायला. वा वा वा. ह्यानंतर आपल्याला सर्व पूजा अर्चना करायची, सर्वांसाठी प्रार्थना करायची आहे आणि पोती वाचायची आहे. पोतीही वाचायची आहे. आणि जर आपल्या देवाधर्माचं सर्व काय करायचं दुनियामध्ये, सर्वांशी चांगलं बोलायचे, सर्वांशी चांगलं करायचं, एन्जॉय करायचं, व्लॉग्स करायचे, रेसिपी करायचे, त्यासोबत आपले देवपूजासुद्धा ही सर्वांनी करायची. एक बोलतात ना, आस्था मनात ठेवायची देवाबद्दल. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, मी नेहमी काय करतो तसं तुम्हीही काहीतरी नेहमी करू शकता. मम्मी मी नेहमी काय करतो देवाच्या म्हणजे हनुमान चालीसा वाचतो. हा, मी दर दिवशी एकदा तरी हनुमान चालीसा वाचतो. ते आरती वाचतो. हा, हनुमान चालीसा. मग नंतर आपले गणपतीची आरती, दत्तांची आरती आणि घालीन लोटांगण. हे 4 म्हणजे नेहमीच म्हणतो 5 मिनिटासाठी. आणि माझं टायमिंग फिक्स नाही. टायमिंग कसं आहे माहिती का, जेव्हा पण मी आंघोळ करून बाहेर येतो ना, तेव्हा मी प्रार्थना नक्कीच करतो. तर तुम्हीसुद्धा यंग जनरेशन जर आपल्याला चॅनलमध्ये बघत असतील तर तुम्हीही अशी देवपूजा करा, कारण खूप छान व्हायब्रेशन्स येतात आणि एकदम पॉझिटिव्ह फिलिंग्स येते. घर एकदम भरलेलं वाटतं, एकदम सुंदर वाटतं, मस्त वाटतं. तर इकडे घट स्थापना झाली आहे. आता आपण पूजा करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता महालक्ष्मी देवीची आपली स्थापना झालेली आहे. तर ह्याच रिलेटेड मी तुम्हाला एक आध्यात्मिक आणि धार्मिक ॲप्लिकेशनबद्दल तुम्हाला इंट्रोडक्शन देत आहे. तो ॲप म्हणजे आपला श्रीमंदिर ॲप. श्रीमंदिर ॲपमध्ये मला हे सुद्धा जास्त आवडलं की तुमचे जे आराध्य देव असतील त्यांचा तुम्ही इष्टचं टेम्पल तुम्ही इकडे सेटअप करू शकता. बघा आपले श्री गणेश आहेत, आपले हनुमानजी आहेत आणि हनुमानजीचे पण वेगवेगळे फोटोज तुम्हाला वरती स्लाईड करून सर्व दिसतील. त्यासोबतच जर आपल्याला पिंडीवरती आपल्याला बेलपत्र टाकायचे असतील, आपल्याला दिवा ओवाळायचा असेल तर इकडे एक ऑप्शन आहे बघा. आता इथे तुम्ही बघू शकता आपल्या पिंडीला आपण बेलपत्रही वाहू शकतो. इकडे बेलपत्राचं ऑप्शन दाबल्यानंतर वरतून बघा तुम्ही बेलपत्र पडतील. इकडे साईडला शंखाचा ऑप्शन सुद्धा आहे, ते दाबल्यावरती बघा. तर या ॲप्लिकेशनमध्ये मी तुम्हाला दाखवतो किती ऑप्शन्स आहेत. जर तुम्ही आजच्या ऑप्शनमध्ये केला तर तुम्ही लाईव्ह
बघू शकता की आपली महालक्ष्मी देवीची कोल्हापूरची तिकडे लाईव्ह दर्शन तिकडे कसं होतं आहे, सोमनाथ मंदिरचं लाईव्ह दर्शन, मा वैष्णव देवीचं लाईव्ह दर्शन, हे सर्व सुद्धा ऑप्शन्स आहेत. त्यासोबत इकडे संगीत सुद्धा आहेत. जर कोणाला हनुमान चालिसा येत नसेल तर इकडे हनुमान चालिसाचा ऑप्शन आहे. आणि इथे हनुमान चालिसा सोबत वेगवेगळे देवांचे सर्व आरत्या आहेत, भजनं आहेत, कीर्तन आहे, जसे श्री गणेशचे आहेत, शिवजीचे आहेत. आणि त्यासोबतच वेगवेगळे प्रकारचे भक्तिगीतं जसे भजन, पाठ, आरती, मंत्र, चालिसा. आणि त्यासोबत श्री मंदिर ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला जे इकडे दिसतंय महाभंडारचं ऑप्शन जे आहे त्याच्यावर जर तुम्ही क्लिक केलात तर वरती स्लाइड करून तुम्ही इकडे आपलं स्वतःसाठी पंचांग बघू शकता. म्हणजे तुम्हाला दुसऱ्यांवरती पण डिपेंड राहायला नको, पंचांग बघू शकतात. आपल्या तुमचे जे राशी असतील त्या राशीफळच्या प्रमाणे काय तुम्हाला काय चेंजेस आहेत ते तुम्हाला दिसतील. इकडे आपले वेगवेगळे साहित्य आहेत, सुविचार आहे. सुविचार म्हणजे इकडे मेसेजेस सर्व सुद्धा दिलेले आहेत. जर तुम्हाला कोणाला मॉर्निंगला सुविचार चांगले फॉरवर्ड करायचे असतील व्हॉट्सॲपवरती फ्रेंड्सवरती तर सर्व काय तुम्हाला इकडे अवेलेबल आहे. त्यासोबतच वेगवेगळे गीताचे श्लोक, अध्याय सर्व काय तुम्हाला इकडे मिळेल. आणि श्रीमंदिर ॲप्लिकेशनचा एक मोठा फायदा काय की जेव्हा पण आपण श्लोक वाचतोय ना, बघून वाचतोय ना, तर आपल्याला मेमोराईज करायला खूप इझी होतं. श्रीमंदिर ॲपमध्ये वरती जो टीव्हीचा ऑप्शन आहे ना तिकडे जर तुम्ही क्लिक केला तर तुम्हाला महाभारत, आपले पूर्वीचे जे रामायणचे जे सर्व एपिसोड्स होते सर्व तुम्हाला एकाच ॲप्लिकेशनमध्ये 1 क्लिकमध्ये तुम्हाला सर्व दिसतील. ह्या 7 महिन्यात श्रीमंदिर ॲप एक कॉन्टेस्ट रन करतो ज्याच्यामधल्या विनरला केदारनाथ ट्रिपला जायला मिळेल. तर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली ॲप्लिकेशन मला खूप आवडलं म्हणून मी तुम्हाला सजेस्ट केलं. डाउनलोड लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्कीच डाउनलोड करा. तर सर्वात आधी आपण हातावरती पाणी घेऊया आणि आपल्या चंदनाचा टीका सर्वाला लावूया. बरोबर. देवाकडे माझी एकच प्रार्थना असते की आपल्या सर्वांना एकदम हेल्दी ठेवा, चांगलं ठेवा, सर्वांना सुखी ठेवा. खरी देवाची पूजा करायची तर पहिली यंत्राची करायची. लक्ष्मीची पूजा करायची तर ती यंत्राची पूजा करायची. आपल्या समोर जे यंत्र ठेवलेलं त्याची पूजा करायची. आणि देवपूजा करायची असताना बोलायचं नसतं ना, बोलायचं नसतं, बडबड नाही करायची. पण मी कसं आपल्या घरी देवी आले तर बोलला पाहिजे, शांत शांत कसं झालं म्हणजे एकदम हे होणार, बोलत नाही. देवी म्हणतील की तुम्ही बोलत नाही आमच्याशी. चला, यंत्राला तर टिक्का लावलाच होता मी. हळद कुंकू पण आपण लावूया, जरा फूल पण आपण अर्पण करूया. बरोबर. तर आपण गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातले जेव्हा उपवास करतो ना तेव्हा आपल्याला कसं सुख समृद्धी सर्व म्हणजे प्राप्त होतो या देवीच्यामुळे. ते खूप छान वाटतं जेव्हा आपण देवपूजा करतो ना, तर खूप छान वाटतं. अगरबत्ती एका हातात घ्यायची. तर नमस्कार कर. आता मी इकडे मांडी घालून खाली बसतो आणि आपली देवपूजा आणि जेवढी का प्रार्थना असते तेवढी मी सर्व करतो. आणि सर्व झाल्यानंतर आपण तुमच्याशी परत बोलूया. आणि थोडीशी कथा वाचून दाखव. वाचू. कथा वाच थोडी. तर इथे तुम्ही बघू शकता श्री महालक्ष्मी व्रताची कथा. ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा. गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने, ऐकण्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. बरोबर. आणि ही कथा बघा एवढीच नाही आहे तर अशी पूर्ण हे आपल्याला वाचावं लागतं सर्व. होय ना. 2 पानं वाचायची आहे. ती वाच ना, थोडंसं वाचून दाखव. येस. आता हे सर्व तुम्ही पण अशा सर्व देवाची पुस्तकं वाचायची आणि देवासमोर अशी चांगली चांगली प्रार्थना करायची. आणि पुस्तकामध्ये असतं पूजाविधी कशी करायची, गट कसा स्थापन करायचा, कसा भरायचा, ते सगळं त्या पुस्तकामध्ये दिलेली माहिती असते. आणि मी तुम्हाला क्लोजअपमध्ये सुद्धा दाखवतो की कशी आम्ही केलेली आहे. बघा वरती वेणीपासून सर्व असं लावलेलं आहे. समोर बघा किती सुंदर नटलेली आहे बघा, नवीन नवरीसारखी ना. आणि बाजूला पण फ्रूट सुद्धा ठेवलेले आहेत. आणि सजावटीसाठी आपण आपले फुलं, बाकी सजावटीला काही नसेल तरी झालं, फुलं असतील ना आपण तेही ठेवू शकतो. आणि असं छान वाटतं. तर आम्ही दोघं आता पूजा करून घेतो. कांती, वृत्ती, स्मृती, दया, दृष्टी, माता, अधिया, शास्त्री व लक्ष्मी रूपाने राहते. तिला नमस्कार असो. कैलासावर पार्वती, क्षीर समुद्रात सिंधू कन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मलोकी सावित्री,
म्हणजे जेवढ्या जेवढ्या ठिकाणी ती जाते ना ती अनेक रूपं घेऊन जाते. हा, तेव्हा म्हणजे तिची तशी नावं दिलेली हे आहे. देवींचे सर्वांचे नावं रूपांचे नावं दिलेली आहेत. प्रसादी राजलक्ष्मी, घरोघरी गृहलक्ष्मी, हा. अशा विविध रूपांनी नावांनी महालक्ष्मी ओळखली जाते. आता तुम्हाला एक सांगतो, लक्ष्मी आणि सरस्वती. लक्ष्मी जे सर्वांना माहिती आहे, मी फक्त यंग मुलांना जर प्रेरित करतोय, जर त्यांना मोटिवेशन आलं तर चांगली गोष्ट आहे. लक्ष्मी म्हणजे आपलं मनी आणि सरस्वती बरोबर म्हणजे आपलं नॉलेज. तुम्ही बघितलं असेल ना कधी कधी लक्ष्मी, आपले लक्ष्मीचे जे फोटो असतो ते उभा असतो, बरोबर मम्मी? बरोबर. आणि सरस्वती देवींचं आपलं जे फोटो असतो ते बसून असतं. बसून असतं, विडा घेऊन. ह्याचा लॉजिक काय आहे की लक्ष्मी उभी असते आणि पटकन जाते पण, कारण ती उभी आहे ती पटकन जाणार. आणि जी लक्ष्मी देवी आहे ती बसलेली आहे. सरस्वती देवी. हा, सरस्वती देवी आहे, सॉरी, सरस्वती देवी ती बसलेली आहे. तिला यायला टाइम लागणार, कारण नॉलेज घ्यायला टाइम लागतं. पण जर एकदा आली, एकदा बसली, एकदा नॉलेज आपल्याकडे आलं तर ते जाणं पॉसिबल नाही. सरस्वती घरातनं जात नाही मग. हां, तर नॉलेज इज व्हेरी इम्पॉर्टंट. सर्वांनी शिक्षण घ्या, सर्वांनी चांगलं शिका, चांगलं ग्रॅज्युएट व्हा, आपापल्या आवडीने शिका, पण सर्वांनी शिका. नॉलेज इज व्हेरी इम्पॉर्टंट, एवढं मी सांगतो. आणि जर कोणी असं म्हणतंय की नॉलेजनी काय नाही, शिक्षणाने काय नाही, तर हे रॉंग आहे. शिक्षणाने सर्व काही होतं. इवन तुम्हाला एक सांगतो, यूट्यूबरही तुम्हाला बनायचं असेल ना, जसं आम्ही आहे, असं नका समजू की नॉलेज कुठेच यूज नाही झालं. आपलं डोकं कुठे वापरायचं, कसं वापरायचं, लोकांशी कसं बोलायचं, इवन कॉन्फिडेंटली कसं बोलायचं, हे सर्व आपल्याला नॉलेज शिकवतं. आणि जेवढे आपल्याकडे नॉलेज असेल तेवढं आपण शेअर करू शकतो. तर सर्व मुलांनी अभ्यास नक्कीच करायचा. हे बघ केले कुरकुरीत. कसले भजी? फ्लावरची. आणि आज आमच्या सर्वांच्या घरी उपवास आहे. एकत्र आता आम्ही एक उपवास सोडणार आहे, हा. त्यासाठी भजी, फ्लावरची भजी नाही, फ्लावरची भजी, पॅटीस सारखी चप्पट. चप्पट. प्रोसेस पहिली भजी करून घ्यायची, आणि मग नंतर दाखवते, थांबा तुला. ओके. रेसिपी पाहिजे तर आपण नंतर दाखवूया. पूरा दिन रात हम लोग का चालू रहता है. हाँ ऐसे रखने का, हाँ. दिन रात चालू रखने. ये हम लोग को ऐसे बत्ती तेल गल रहे हैं, वो बदली करने देखते है. ये ऐसे में देखो, बड़ा ये देखो हम लोग का भी गलता है, गलता है ना, ऊपर से गिरता है. मेरा ऊपर इतना से. बड़ा बड़ा है. तर इथं तुम्ही बघू शकता आपलं नैवेद्याचं ताट एकदम रेडी आहे. चला पहिलं देवांना जेवू द्या. इकडे बघा गोड खीर आहे, चपाती, वरण भात, आपला पापड, आपले 2 भाज्या आहेत, त्यासोबत आपली फ्लावरची भजी आहे. एवढं सर्व आपलं रेडी आहे. आणि इकडे फ्लावरची भजी, कुरकुरीत भजी बोलतात हा. ना, ती बनवलेली आहे. नवीन प्रकार आहे. हा, नवीन प्रकार. मी तुम्हाला दाखवेल रेसिपी. तर रेसिपी तुम्हाला दिसेल. आजचा ब्लॉगही तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, लिंकवर क्लिक करून श्रीमंदिर ॲप नक्कीच डाउनलोड करा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय. बाय बाय. या सर्वांनी जेवायला.